आनंद, प्रकाश आणि चैतन्याचा उत्सव म्हणजेच दिवाळी. राज्यात पहाटे नरकासुराच्या दहनाने दिवाळी सणाला प्रारंभ होतो. सणाच्या पूर्वसंध्येला नरकासुराच्या मोठमोठ्या आकाराच्या प्रतिमा तयार केल्या जातात. रात्रभर लहान मुले त्यांच्यासमोर जल्लोष करतात. राज्यात विविध ठिकाणी नरकासुर वध स्पर्धा भरवली जाते. लहान मोठी मुले श्रीकृष्णाचे रूप घेऊन नरकासुर वधाचे प्रदर्शन करतात. यावेळी त्यांच्यामध्ये असलेली कलाकारी आणि कल्पकतेचे दर्शन घडते ते वेगळेच. पहाटे या प्रतिमांचे दहन केले जाते. अशाच काही अकराळ विक्राळ नरकासुरांची ही क्षणचित्रे. महायुद्ध सुरू झाले. आता कृष्ण आणि नरकासुराच्या महायुद्धावर कृष्ण आपली तलवार बाजी दाखवतात. विषारी धुवर सोडलेला आता उद्या सकट नरकासुराचा विषारी धुवर उद्या सकट कृष्ण त्याचा सामना करतात आणि युद्ध महायुद्ध झालेलं आहे. मुझे कोई नहीं मार सकता. पापी, आज तेरा अंत निश्चित है. मैं अमर हूँ, मुझे कोई नहीं
सकता। नरकासूर नंबर 9 पुण्या. बाण सुटलेलो आसा. पोटार बसून वध जाल्लो आसा हांगासर नरकासुराचो. बऱ्या प्रकारे नरकासुराचो वध केल्लो आसा कृष्णान. वाचला तुमच्या मुखार नरकासूर नंबर 9 फ्रॉम पुण्या. नरकासुराचो आणि बारीकशा कृष्णान नाचपाक सुरवात केल्ली आसा ढोलाच्या बडये बरोबर. आणि हांगासर सायडींतल्यान आनी एक नरकासूर तुमच्या मुखार येयला. 2 नरकासूर सुरवात जाल्ले आसा एका माणकुल्या कृष्णाच्या अगेन्स्ट. हे 2 पार्टनर नरकासूर तुमच्या मुखार आसात. दुसरो नरकासूर मातसो चडलेलो दिसता. दुसरो नरकासूर आपल्याच नरकासुराच्या फुड्यान नाचता. श्रीकृष्णान सुरी मानलेली आसा. तलवार मानलेली आसा. श्रीकृष्णान नरकासुराचो वध अजून जायना. बेगीतल्या बेगीन वध करा. श्रीकृष्णान आपली तलवार मारीत आसा. नरकासुराचो वध करा. अजून नरकासुराचो वध जायना. महायुद्ध कृष्ण आणि नरकासुराचे. कृष्णान आपलो उग्र अवतार धारण केल्लो आसा तुमच्या मुखार.
नरकासुरान आपले अग्नी प्रयोग केल्लो आसा आणि कृष्ण तुमच्या मुखार घायल जावन जमनीर पडलेलो तुमकां दिसता. अग्नी असता जो प्रयोग जाल्लो काय नरकासूर परत रेडी जाल्लो